सगळ्यात मोठ्या बातमीने आहे. परमबीर सिंग यांचा लेटर बॉम्ब पडलेला आहे. होय, महाराष्ट्रात राजकीय भूकंप घडवणारी ही बातमी आहे. कारमायकल रोड प्रकरणाला आता गंभीर वळण लागलंय. माजी पोलीस आयुक्त म्हणजे माजी पोलीस मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्या पत्रानं राजकीय भूकंप झालाय. परमबीर सिंग यांच्या लेटर बॉम्बनं खळबळ झालेली आहे. गृहमंत्री अनिल देशमुखांवर त्यांनी या पत्राच्या माध्यमातून गंभीर आरोप केले. महिन्याला 100 कोटींच्या खंडणीचं लक्ष सचिन वाझेला देण्यात आलं होतं. खंडणी जमवण्याच्या गृहमंत्र्यांनी सचिन वाझेला सूचना केल्या होत्या असा आरोप केलाय माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी. आणि हा खळबळजनक आरोप आहे. जाणून घेऊयात या पत्रातनं परमबीर सिंग यांनी नेमकं काय म्हटलंय. बघा, गेल्या काही महिन्यात गृहमंत्री देशमुखांना कित्येक वेळेस वाझेंना त्यांच्या ज्ञानेश्वर या निवासस्थानी बोलवलं आणि दर महिन्याला 100 कोटी रुपये जमा करायला सांगितले. मुंबईत 1750 बार आणि रेस्टॉरंट्स आहेत आणि त्यातल्या प्रत्येकाकडून 2 ते 3 लाख रुपये कलेक्ट केले तरी सुद्धा महिन्याला 40 ते 50 कोटी रुपये सहज उपलब्ध होतील. राहिलेली इतर रक्कम सोर्सेसकडून जमा करता येईल. आणि त्यानंतर वाझे हे त्याच दिवशी माझ्या ऑफिसला आले आणि मला देशमुखांनी केलेल्या मागणीबद्दल सांगितलं. मला त्याचा धक्का बसला. अनिल देशमुख यांच्या केबिनमधून बाहेर आल्यानंतर मुंबईतील 40 ते 50 कोटी रुपये 1750 बार हॉटेलमधून जमा होतील असं परांदे म्हणाले. संजय पाटील यांनी मला ती माहिती दिली. देशमुख हे पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या निवासस्थानी बोलवायचे, पोलिसांना ते सातत्याने सूचना द्यायचे. मला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून देशमुख हे पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या बंगल्यावर बोलवायचे आणि पैसे गोळा करण्यासाठी टार्गेट द्यायचे. त्या टार्गेटनुसार ते पोलीस अधिकाऱ्यांना कार्यालयीन कामकाजात तसंच आर्थिक व्यवहारात सल्ला आणि निर्देश द्यायचे. पैसे गोळा करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांचा ते उपयोग करायचे. त्यांचे हे भ्रष्ट आचरण अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या नजरेस आलं होतं असं परमबीर सिंग यांनी त्यांच्या पत्रात म्हटलंय. आणि तात्काळ गृहमंत्री अनिल देशमुख यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी. तसंच परमबीरांचे आरोप हे गंभीर असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. माजी पोलीस आयुक्त श्री परमबीर सिंग यांनी लिहिलेलं पत्र हे केवळ खळबळजनक नाहीये तर हे धक्कादायक अशा प्रकारचं पत्र आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये डीजी रँकच्या ऑफिसरनी इतक्या खुलेपणानं गृहमंत्र्यांबद्दल अशा प्रकारचं पत्र लिहिण्याची पहिलीच वेळ आहे. आणि या पत्रामध्ये त्यांनी एक चॅट जोडली आहे. ती व्हॉट्सॲप आहे का SMS चॅट आहे मला माहिती नाही, पण ती जी काही त्यांनी इन्सिडन्स सांगितले आहे तो थेट पुरावा एक प्रकारे त्या ठिकाणी दिसतो आहे की ज्यातनं अशा प्रकारची पैशाची मागणी झाली आहे. ज्या प्रकारे इथे पोस्टिंग असतील, लोकांना अधिकार द्यायचा असेल, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवहार पाहायला मिळत आहेत. आणि यातनं ज्या प्रकारे पोलीस दलाचं खच्चीकरण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, आज ही जी काही घटना, ही घटना त्याचा कळस आहे. आणि दुर्दैवाने इतक्या वाईट प्रकारे ही सगळी परिस्थिती समोर आल्यानंतर आमचं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की आता या परिस्थितीमध्ये गृहमंत्री आपल्या पदावर राहू शकत नाहीत. गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. निष्पक्ष चौकशी केली पाहिजे. ही चौकशी सेंट्रल एजन्सीजकडनं केली पाहिजे. त्यांना सेंट्रल एजन्सीज मान्य नसतील तर या ठिकाणी कोर्ट मॉनिटर्ड अशा प्रकारची चौकशी त्याची झाली पाहिजे. पण जोपर्यंत दूध का दूध पाणी का पाणी होत नाही तोपर्यंत हा सगळा जो विषय आहे हा महाराष्ट्राला मान खाली घालणारा आहे. महाराष्ट्र पोलीस दल, मुंबई पोलीस दल ज्याचं इतकं मोठं नाव आहे, त्या पोलीस दलाला एक प्रकारे बदनाम करणारा अशा प्रकारचा सगळा प्रकार आहे. अगदी आपण एक मिनिटाकरता हे समजून घेतलं की बाबा हा आरोप त्यांनी केला आहे, तरी देखील त्यातलं गांभीर्य हे आहे की जी काही
त्यांनी चॅट त्याच्यामध्ये जोडली आहे हा थेट पुरावा आहे. त्यामुळे असा पुरावा जर त्या ठिकाणी येत असेल तर हे प्रकरण गंभीर होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचं उत्तर देण्याच्या ऐवजी या संदर्भात त्यांनी अतिशय स्पष्ट नैतिक भूमिका घेतली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या संदर्भात ॲक्शन घेऊन मला असं वाटतं की जे काही ते बोलत असतात ते कृतीत उतरून दाखवलं पाहिजे. गंभीर वाटतं जर श्री परमवीर सिंग यांनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या नजरेस हे आणलं असेल तर त्याच्यावर त्यांनी तात्काळ कारवाई करायला पाहिजे होती. कदाचित आपलं सरकार वाचवण्याच्या नादामध्ये किंवा याचं सरकार आपलं त्या ठिकाणी जाऊ शकतं असा संशय आल्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं असेल. पण अशा प्रकरणाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे राज्य धोक्यात टाकणं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की तात्काळ ही कारवाई झालीच पाहिजे. आणि याचबद्दल या आरोपांवरती खुद्द गृहमंत्री अनिल देशमुखांनी स्पष्टीकरण दिलंय. स्वतःला आणि कायदेशीर कारवाईपासून वाचवण्यासाठी परमवीर सिंग यांनी केलेलं हे कृत्य हे खोटे आरोप असल्याचं गृहमंत्री अनिल देशमुख यांनी त्यांच्या ट्विटरमधून म्हटलंय. अनिल देशमुख काय म्हणतात बघा. अनिल देशमुखांनी या आरोपांवरती स्पष्टीकरण दिलंय. स्वतःला आणि कायदेशीर कारवाईपासून वाचवण्यासाठी परमवीर सिंग यांनी केलेले हे खोटे आरोप असल्याचं देशमुखांनी ट्विटरमधून म्हटलंय. तो ये कहना भी गलत नहीं होगा, एक एक मिनट इस सरकार का बना रहना लोकतंत्र का गला घोटने जैसा है. ये सरकार आज महाराष्ट्र की जनता के लिए और देश के लोकतंत्र के लिए एक खतरा बन चुकी है. ये खतरनाक सरकार है. कोविड वैक्सीन से ज्यादा खतरनाक ये एक्सटॉर्शन वायरस रैकेट है जो कि सरकार चला रही है. इसलिए हम मांग करते हैं, क्योंकि महाराष्ट्र के गृह मंत्री का नाम भी इसमें आया है, श्री अनिल देशमुख जी का, इसलिए आवश्यक है इस पूरे प्रकरण की निष्पक्ष जांच होनी चाहिए. वो केंद्र की एजेंसी भी हो सकती है और ये कोर्ट मॉनिटर्ड भी हो सकती है, लेकिन एक सरकार द्वारा अगर अपनी तिजोरियां भरने के लिए एक वसूली रैकेट चलाया जाएगा तो ये कतई महाराष्ट्र की जनता बर्दाश्त नहीं करेगी. और ये आवश्यक हो गया है बिना एक मिनट का समय गवाए मुख्यमंत्री जवाब दे कि ये जबरन वसूली कैसे हो रही थी और गृह मंत्री महाराष्ट्र तुरंत इस्तीफा दें. ये हमारी मांग है. नाउ इन इंग्लिश. भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते गौरव भाटिया यांनी मुख्यमंत्र्यांनी त्वरित एक वसुली रॅकेट महाराष्ट्रात चालवलं जात होतं का याबद्दलचं उत्तर द्यावं आणि गृहमंत्री अनिल देशमुखांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी जी आहे ती भाजपच्या वतीने वारंवार करण्यात येते. जाऊयात आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या बरोबर आहेत आत्ता क्षणाला. उदय, जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप करणारी ही बातमी समोर येते अशा वेळी आता एकूणच काय प्रतिक्रिया आहेत खास करून शिवसेनेच्या गोटात आणि कुठे आहेत अनिल देशमुख? विशाल, मी आता अनिल देशमुख राज्याचे गृहमंत्री यांच्या बंगल्याच्या बाहेर आहे. त्यांचा ज्ञानेश्वरी बंगला इथून जवळपास 200 मीटरच्या अंतरावरती आहे. आपण जर खाली खोलवर जर बघितलं तर जिथे पोलीस उभे आहेत तिथे राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांचा बंगला आहे, ज्ञानेश्वरी बंगला आहे. आणि तिथेच आता राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख हे देखील स्वतः आहेत. गेल्या दोन तासांपासून सर्व प्रसारमाध्यमात अनिल देशमुख यांच्याशी संपर्क साधतायत, त्यांच्याशी
संपर्क साधतात की वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी. मात्र अनिल देशमुख यांनी कुठलाही संपर्क साधला नाही आहे. ते स्वतः प्रसारमाध्यमांच्या समोर येऊन कॅमेऱ्यांच्या समोर येऊन कुठेही अजून तरी त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे. त्यांनी फक्त ट्विटरच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे आणि त्यांची जी बाजू आहे ती थोडक्यात मांडलेली आहे. मात्र मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी जे काही पत्र लिहिलेलं आहे ते पत्र साधं सुद्धा नाही आहे, तर तो एक लेटर बॉम्ब आहे. आणि या लेटर बॉम्बमध्ये अगदी सविस्तर संपूर्णपणे त्यांनी थेट अतिगंभीर असे आरोप राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती केलेले आहेत. मुंबईमध्ये एकूण किती हॉटेल्स बार आहेत, त्या हॉटेल्स बारमधून प्रत्येकी कसे पैशांचं कलेक्शन केलं गेलं पाहिजे आणि एकूणच महिन्याचं किती कलेक्शन 100 कोटीच्या आसपास आहे ते कसं पोचलं गेलं पाहिजे या संदर्भात आदेश जे आहेत ते सचिन वाझे यांना दिले गेले होते आणि थेट ज्ञानेश्वरी या बंगल्यावरच दिले गेले होते. त्यास आदेश दिले त्यावेळेला त्यांचे जे खासगी सचिव आहेत ते देखील तिथे उपस्थित होते, असा देखील थेट आरोप माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी केलेला आहे. या त्यांच्या लेटर बॉम्बवरनं आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच नाही तर संपूर्ण महाविकास आघाडीमध्येच एक हडकंप आणि भूकंप झालेला आहे. खास करून शिवसेनेच्या गोटामध्ये विचारलं गेलं तर अनेक नेत्यांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठलेही शिवसेनेचे मोठे नेते किंवा प्रवक्ते या संदर्भात अजूनही अधिकृतपणे काही बोलत नाही आहेत. जी काही प्रतिक्रिया देणार आहेत किंवा येईल ती राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अधिकृत येईल किंवा गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडनंच अधिकृत येईल असं काही जणांकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे अनिल देशमुख सविस्तर प्रश्नांची उत्तरं कधी देणार हा खरा प्रश्न आहे. त्यांच्याच विभागात काम करणारे कार्यरत असणारे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी त्यांच्यावरच गृहमंत्र्यांवरती जे अतिगंभीर असे आरोप केलेले आहेत त्या प्रत्येक आरोपांना ते कसं उत्तर देतात हे पाहावं लागणार आहे. राज्याच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचे अतिगंभीर आरोप याआधी कधी करण्यात आले नाहीत. पोलीस आयुक्त मुंबईचे माजी ज्यांनी थेट गृहमंत्र्यांवरती अशा प्रकारचे अतिगंभीर असे आरोप केलेले आहेत, थेट 100 कोटी प्रत्येक महिलाला एक खंडणी प्रकारे उकळण्यात यावी अशा प्रकारचे वक्तव्य त्या याच्यामध्ये पत्रामध्ये करण्यात आलेले. त्यामुळे निश्चितच अनिल देशमुख यांचं गृहमंत्रीपद हे धोक्यामध्ये आलेलं आहे. याआधीच जेव्हा राज्य मंत्रिमंडळाचा जो विस्तार किंवा फेरबदल करण्यात येणार आहे अशी जेव्हा माहिती पुढे आली होती त्यावेळेला देखील सर्वप्रथम गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याच पदाचा विचार केला गेला होता. त्यांच्यापदी दुसरा राष्ट्रवादी काँग्रेसचे कोणी इतर मंत्री असतील किंवा नेते असतील त्यांना स्थान दिलं जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र आता जो काही माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी लेटर बॉम्ब थेट टाकलेला आहे त्यामुळे जवळपास आता अनिल देशमुख यांचं गृहमंत्रीपद गेल्याच जमा आहे असं आपण म्हणू शकतो. थेट विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर विरोधी पक्षांचे आमदार असतील, प्रवक्ते असतील, राष्ट्रीय प्रवक्ते असतील, यांनी देखील थेट आरोप केलेला आहे आणि मागणी देखील केलेली आहे की गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आता नैतिकतेची जबाबदारी घेऊन राजीनामा हा द्यायलाच पाहिजे आणि या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष अशी चौकशी देखील व्हायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी जे पत्र पाठवलेलं आहे ते पत्र राजभवनवरती राज्यपालांना देखील पाठवलेलं आहे. तसेच वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांचं जे अधिकृत निवासस्थान आहे त्या निवासस्थानी देखील मुख्यमंत्र्यांना देखील पाठवलेलं आहे. या दोन्ही ठिकाणी हे पत्र पाठवलेलं आहे. त्यानंतर आता राज्यपाल या संदर्भात काय निर्णय घेतात किंवा राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या संदर्भात काय निर्णय घेतात हे पाहावं लागणार आहे. हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. उद्या जाऊयात आपण. अजित मांढरे देखील आपल्या बरोबर आहे. अजित, महाराष्ट्राच्या एकूणच आत्तापर्यंतच्या राजकारणात हे पहिल्यांदाच घडलंय की एक माजी पोलीस आयुक्त थेट मुख्यमंत्र्यांना राज्याच्या गृहमंत्र्यांबद्दलचं खुलासा करणारा असे पत्र पाठवतात. आता दिवाणखान्यात बसल्या बसल्या महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता देखील असंच म्हणत असेल, अरे हे चाललंय तरी काय. पण जेव्हा असं हे सगळं घडतं काय वाटतं याबद्दल आता काय प्रतिक्रिया त्यांना दिसत आहेत? विशाल, महाराष्ट्राच्या राजकारणात नाही तर महाराष्ट्राच्या पोलीस दलात देखील प्रथमता असा प्रकार घडलेला आहे की एका सर्व्हिंग ऑफिसरने, म्हणजे जो अजूनही सेवेत असलेला एखादा अधिकारी जो आहे, जो इतक्या मोठ्या पदावर असलेला अधिकारी आहे आणि त्यांनी थेट गृहमंत्र्यांवरती अशा पद्धतीनं आरोप केलेले आहेत की वसुली करण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं गेलं. त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं, परमबीर सिंग यांना विश्वास घेतला गेला नाही. त्याचबरोबरीनं त्यांचे अनेक असे अधिकारी जे आहेत ज्यांना थेट गृहमंत्री अनिल देशमुख जे आहेत त्यांच्या मार्फत एक लिस्ट देण्यात आली किंवा टार्गेट देण्यात आलं. महिन्याला कमीत कमी 40 ते 50 करोड, 100 करोडचं टार्गेट महिन्याचं असेल किंवा अशा पद्धतीने वेगवेगळे टार्गेट जे आहेत ते त्यांना देण्यात आले होते. म्हणजे अशा प्रकारे वसुली करणं आणि कशा पद्धतीनं आणि इतकी मोठी रक्कम जी आहे ती का ठेवावी, कशा करता ठेवावी आणि कशा करता पाहिजे, हा देखील या सगळ्या याच्यातला भाग जो तपास आहे त्यातला भाग असेल. पण अशा पद्धतीनं एका पोलीस अधिकाऱ्याने थेट आरोप करणं ही पोलीस दलात देखील एक पहिली आणि इतिहासातली पहिली गोष्ट आहे की अशा पद्धतीने एक अधिकारी जो आहे तो आरोप करतोय. जर आपण पत्रातले मजकूर पाहिले, पत्रामध्ये
शब्द पाहिले आणि त्यांनी दिलेले पुरावे जर पाहिले तर थेट या पत्रामुळे एक राजकीय भूकंप पोलीस दलातील भूकंप अशा विविध पातळीवरती याचा इम्पॅक्ट होईल याचा परिणाम होईल अशा पद्धतीनं 8 पानी हे पत्र लिहिलेलं आहे आणि सुरुवातीलाच त्यांनी परमवीर सिंग यांनी त्यांच्या पत्रामध्ये जो उल्लेख केलेला आहे तो सुरुवातीपासूनच ते नाराज असल्याचं आणि त्यांच्याबद्दल गृहमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं एका खासगी कार्यक्रमात तशा पद्धतीनं की सचिन वाझे यांचा जो रोल किंवा त्यांना जी अटक केली एनआयएनं त्यानंतर परमवीर सिंग यांनी दुर्लक्ष केल्यामुळे किंवा त्यांचा त्या ठिकाणी सहभाग आढळल्यामुळे अशा पद्धतीनं ह्या त्यांची उचलबांगणी करण्यात आलेली आहे असं त्यांनी वक्तव्य केलं आणि हेच वक्तव्य जे आहे ते परमवीर सिंग यांच्या जिवारी लागलं आहे आणि त्याच अनुषंगे त्यांनी हा एक लेटर बॉम्ब टाकला आहे ज्या लेटर बॉम्बमुळे फक्त महाराष्ट्राच्या राजकारणात नाही तर महाराष्ट्राच्या पोलीस दलात देखील खूप मोठं हा एक बॉम्ब आणला जातोय कारण लेटर बॉम्बच आहे हा आणि यानंतर खर तर आता सर्वसामान्य जनतेच्या मनात देखील खर तर अशा शंका कुशंका असतील की हे वास्तव पहिल्यापासून होतं का की पोलीस अधिकाऱ्यांना अशा पद्धतीने वसुलीचं काहीतरी टार्गेट दिलं जातं आणि या निमित्तानं हे समोर आलंय का असा प्रश्न देखील आता जनता विचारणार आहे आणि त्याची उत्तरं द्यावी लागणार आहेत. यानंतर वेळ झाली का ब्रेकची आणि ब्रेकनंतर अजूनही याबद्दलच्या पुढल्या घडामोडी पाहणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. नगर महानगरमध्ये ब्रेकनंतर आपण बघूयात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी परमबीर यांच्या लेटर बॉम्बवर काय म्हटलंय. परमवीर सिंगांचं पत्र जे त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय ते बघून मन थक्क झालं, आश्चर्यचकित झालं की या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे काय चाललेलं आहे. प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा, गृह विभागाचा विश्वास हा जनतेच्या मनामध्ये आता शून्य झालेला आहे. त्यामुळे राजकारणाच्या गुन्हेगारीकरणावर मोठ्या प्रमाणात प्रश्न उचलून जनतेच्या मनामधले किंतु परंतु मांडून जनतेला परत एकदा सुरक्षा देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय त्या आताच्या विरोधी पक्षांनी केलं पाहिजे. अत्यंत निंदाजनक, तीव्र संतापजनक आणि महाराष्ट्राच्या भविष्यातील सुरक्षेकडे एक प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची परिस्थिती आजच्या सरकारमुळे आणि आताच्या प्रशासनामुळे निर्माण झालेली आहे. आणि यामधलं तथ्य चौकशीनंतर बाहेर येईल पण त्याचबरोबर भाजपच्या वतीने देखील आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. जसं आता आपण पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया पाहिली तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात. परमवीर सिंगाने लेखी आरोप केलेला आहे की दर महिन्याला अनिल देशमुखांना मला 100 कोटी रुपये द्यावे लागायचे आणि वाझेना त्यांनी हे कलेक्शन करण्यासाठीच पुन्हा घ्यायला लावलं हे परमवीर सिंग म्हणतात. आता माझ्या डोक्यात घोषणा कॉईन झाली की अब तो हे स्पष्ट है ये सरकार भ्रष्ट आहे. त्यामुळे आता हे सरकार भ्रष्ट आहे हे कोणी बाहेरून सांगायला नको ना. संजय राऊत दरवेळेला म्हणतात की हे खोटे आरोप करतात, यांच्या आरोपाने काही सरकार जाणार आहे की नाही. तर आता माझं तर म्हणणं आहे की संजय राऊतांनाच आता गृहमंत्री करून टाका म्हणजे मग सोपं होईल. त्यामुळे संजय राऊत हा विषय नाही, माझा मुद्दा आहे तो प्रामुख्याने आता परमवीर सिंघांनी जर पत्र लिहिलं आहे ऑन पेपर ते म्हणत आहेत किंवा 100 कोटी दर महिन्याला मला अनिल देशमुख कलेक्ट करायला लावायचे आणि वाझेनासुद्धा तो जो शब्द वापरला माननीय देवेंद्रजींनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की वाझे हा कलेक्टर होता हे तर स्पष्ट झालं. आणि याचबद्दल आपण बोलणार आहोत माजी पोलीस अधिकारी पी के जैन सर आपल्या बरोबर आहेत. जैन सर आपण स्वतः IPS अधिकारी म्हणून ज्येष्ठ पदावरती काम केलेलं आहे. माजी मुंबई पोलीस आयुक्त अशा पद्धतीचं लेटर पहिल्यांदाच म्हणजे गृहमंत्र्यांबद्दलचं लेटर पहिल्यांदाच असं लिहितायत, मुख्यमंत्र्यांना ते देऊ करतायत, राज्यपालांना त्यांनी त्याबद्दलचं ईमेल पाठवलाय, आपण कसं पाहता याकडे? याच्यामध्ये असं आहे की सुरुवातीपासून त्यांनी पत्रामध्ये बरेचशा तपशील दिलेले आहेत. कोणत्या तारखेला सचिन वाझे गृहमंत्र्यांना भेटले, कोणत्या तारखेला ACP पाटील त्यांना भेटले, त्यांच्याकडून काय मागणी करण्यात आली आणि या सर्व गोष्टी त्याच्या नजरेत आल्या, त्याच्या नजरेत आणून दिल्या गेल्या. त्याच्यानंतर ते मुख्यमंत्र्यांना भेटले, उपमुख्यमंत्र्यांना भेटले, त्याच्यानंतर शरद पवार साहेबांना भेटले. हे या सर्वांना भेटल्यानंतर सुद्धा काही झाला नाही आणि जोपर्यंत त्यांची बदली झाली इथून शासकीय कारणास्तव दाखवण्यात आली तोपर्यंत सुद्धा ते काही बोलले नाही. परंतु जेव्हा गृहमंत्री त्याच्याबद्दल बोलू लागले की या सुपरविजनमध्ये त्यांना अक्षम्य चुका आढळून आल्या वगैरे वगैरे, जेव्हा त्याच्या स्वतःच्या कंडक्टवरती त्यांनी आळ घ्यायला सुरुवात केली तेव्हा मग
परमबीर सिंघानी हा पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलेला आहे, कारण की गृहमंत्र्यांची विरोधा तक्रार आहे म्हणून तर हा पत्र मुख्यमंत्र्यांकडे आणि राज्यपालांकडे जाण्याचे क्रम प्राप्त होते. आणि आता मला माझं असं म्हणायचं याच्यामध्ये की हा आरोप खोटा असू द्या किंवा खरा असू द्या, पण या केसमध्ये ताबडतोब अँटी करप्शन कायद्याखाली गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि एक इंडिपेंडेंट एजन्सी इंडिपेंडेंट एसआयटी निर्माण करून याची तपास झाली पाहिजे, कारण याच्यामध्ये त्यांनी दिवस कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला हा हे बोलणं झालं, कोणते अधिकारी त्या ठिकाणी हजर होते, कोणते एकदम गृहमंत्र्याच्या निवासस्थानी हजर होते, ते सर्व तपशील त्यांनी दिलेला आहे. याच्यापेक्षा जास्त पुरावा काय पाहिजे की एक सर्व्हिस मधला सिनियर मोस्ट ऑफिसर अशा प्रकारची तक्रार करतो आणि त्याच्यामध्ये कारवाई किंवा त्याला हलक्यामध्ये हुसकावून लावणे काही योग्यच ठरणार नाही. याच्यामध्ये गुन्हा दाखल होऊन त्याची संपूर्णपणे शहानिशा झाली पाहिजे आणि तोपर्यंत जोपर्यंत ही शहानिशा होत नाही मग गृहमंत्र्यांनी सुद्धा त्या पदावर राहण्याचा त्यांना अधिकार नाही असा माझा ठाम मत आहे. म्हणजे या केसमध्ये आता जसा त्यांनी परमबीर सिंगला चौकशी निष्पक्ष व्हावी बाजूला केलं, तसेच मला असं वाटतं गृहमंत्र्यांनी स्वतः बाजूला व्हायला पाहिजे आणि ही चौकशी होण्याची त्यांनी ही संधी दिली पाहिजे. अच्छा जैन सर, वसुली अधिकाऱ्यांच्या मार्फत वसुली हे वास्तव पहिलेही होतं पण आता हे आरोपानंतर ढळढळीतपणे समोर आलंय असं म्हणायचं का? कारण नाहक यामध्ये जे प्रामाणिक पोलीस अधिकारी आहेत किंवा जे डिपार्टमेंट आहे त्याची बदनामी होते का? आज दिवसात मी एका दुसऱ्या कार्यक्रमामध्ये होतो, मी असाच म्हटलं सुरुवातीला हाच म्हटलं होतं की जे प्रामाणिक अधिकारी असतात त्यांना कुठेतरी बाजूला सारले जातात, कारण की ते शासनकर्त्यांच्या शासनाच्या मर्जीतले नसतात, त्यांना अशाच प्रकारचे अधिकारी कर्मचारी पाहिजे त्याची ऐकतात आणि त्याप्रमाणे काम करतात. जे प्रामाणिक अधिकारी आहे त्यांना संधीच मिळत नाही, त्यांना संधीच दिली जात नाही आणि हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि राहिली वसुलीची गोष्ट, तर असं नाही की वसुलीबद्दल तेव्हा र्युमर्स होत्या फक्त की अमुक माणूस एवढे पैसे देऊन पदावर आला, त्यांनी एवढे पैसे दिले, हे झाला. आता हे जे आरोप झाले त्याच्यामध्ये तर एकदम स्पष्ट झाला की असे व्यवहार होतात, म्हणजे आमच्यासाठी सुद्धा हा आय ओपनर आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेचे व्यवहार आणि एवढ्या चुकीच्या पद्धतीने लोकांकडून अधिकाऱ्यांकडून पैसे मागितले जाणे, हे म्हणजे काय काय चाललं काय ते? मला असं वाटतं की हे अतिशय गंभीर आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याला आणि महाराष्ट्र पोलिसांना लाजिरवाणा आहे असा माझा स्पष्ट मत आहे. जैन सर, एक प्रश्न विचारण्याचा धाडस करतो जाता जाता, आपल्याही कालावधीत असे टार्गेट वसुलीचे दिले जायचे असं कधी आपल्या समोर आलं होतं का, किंवा हे प्रकार पहिल्यापासून होतात का? मी बहुतांची बाजूला राहिलो म्हणून माझ्याकडून कोणी कधी पैसे मागितले नाही आणि माझ्याकडून कोणाची अपेक्षा राहिली नाही. माझ्याबद्दल तर लोक असं म्हणायचे की या माणसाला कुठे आणताय तुम्ही, हे कोणाची ऐकत नाही काय नाही, म्हणून मी माझ्याबद्दल स्वतः स्तुती करत नाही. पण माझी प्रॉब्लेम तीच झाली की तुम्ही प्रामाणिकपणाने काम करायला इच्छुक असाल तर तुम्हाला चांगले चार्जेस मिळत नाही, कुठेतरी बाजूला स्पेशल ब्रांचमध्ये इकडे तिकडे टाकला जातो आणि तेच माझ्याबद्दल झाला. बहुतांची एक दोन चार्जेस जीवनामध्ये चांगले भेटले तर तो नशीब. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. पी के जैन सर यांच्या बोलण्यात एक मुद्दा तर स्पष्ट झाला की हे आज नाही, हे पहिल्यापासून खरं तर डिपार्टमेंटमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये होत आलेलं आहे. एवढंच आहे की या सगळ्या प्रकाराला जो अधिकारी खरं तर विरोध करतो किंवा साथ देत नाही त्याला कुठेतरी बाजूला टाकलं जातं. पण आज माजी पोलीस आयुक्तांच्या पत्रानंतर डिपार्टमेंटमधलं एक भयानक वास्तव ज्याच्याबद्दल आता खरं तर सर्वसामान्य माणूस चर्चा करतोय हे वास्तव समोर आलंय. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. नगर महानगरमध्ये ब्रेक नंतर एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की गृहमंत्री अनिल देशमुखांबाबत एक मोठी बातमी येताना दिसते. अनिल देशमुख राजीनामा देणार, कारण राजीनामा देण्यासाठी त्यांच्यावरती मोठा दबाव वाढताना दिसतोय. लेटर बॉम्बमुळे त्यांना राजीनामा द्यावा लागणार अशी राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे आणि गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर राजीनामा देण्यासाठी आता महाविकास आघाडीतून मोठा दबाव येत असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे आता गृहमंत्री अनिल देशमुख या दबावामुळे त्यांच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा देणार का हे पाहावं लागेल. आणि याबद्दल बोलण्याकरता जाणार आहोत आमचे प्रतिनिधी उदय जाधव. आता या क्षणाला अनिल देशमुखांच्या ज्ञानेश्वरी या बंगल्याच्या बाहेर आहेत ते. उदय, काय हालचाली आहेत?
विशाल, गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या ज्ञानेश्वरी बंगल्याच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी ज्या प्रकारे लेटर बॉम्ब जो आहे राज्याच्या महाविकास आघाडी सरकारवर टाकलेला आहे, राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती टाकलेला आहे, त्यामुळे महाविकास आघाडीमधूनच आता गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती राजीनामा देण्यासाठी दबाव देखील वाढत चाललेला आहे. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, पक्षांतर्गत देखील मोठी हालचाल सुरू आहे की गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नैतिकतेशी जबाबदारी घेऊन या त्यांच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि जी काही चौकशी होईल त्या चौकशीला देखील त्यांनी सामोरे जायला पाहिजे, कारण ज्या प्रकारे अतिगंभीर स्वरूपाचे जे आरोप जे आहेत ते त्यांच्यावरती करण्यात आलेले आहेत, त्यामुळे परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यासाठी. आता ह्या सगळ्या दबावानंतर गृहमंत्री अनिल देशमुख हे स्वतःहून राजीनामा देत आहेत का हे पाहावं लागणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या महाविकास आघाडी सरकारचं मंत्रिमंडळ फेरबदल होणार अशी शक्यता जी आहे ती सूत्रांकडून व्यक्त केली जात होती, त्यासंदर्भात हालचाली देखील पडद्यामागे मोठ्या प्रमाणात सुरू होत्या. पुढील जवळपास 20 ते 18 दिवसांमध्ये हा मंत्रिमंडळ फेरबदल विस्तार जो आहे तो होणार असल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र आता त्या मंत्रिमंडळ फेरबदलापूर्वीच गृहमंत्री अनिल देशमुख यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागतोय का, कारण त्यांच्यावरती अतिगंभीर आरोप केले गेले आहेत आणि आरोप करणारा कोणी साधा सुद्धा व्यक्ती नाही तर त्यांच्याच विभागात कार्यरत असणारा डीजी रँकचा मुंबईचे पोलीस आयुक्त माजी पोलीस आयुक्त हे आहेत, त्यामुळे त्यांच्या आरोपांना खूप मोठी महत्व जे आहे ते दिलं जात आहे. त्यामुळे हा दबाव जो आहे हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती वाढताना दिसतोय आणि त्यामुळे आता बघूयात नेमकं काय ठरतंय, पण काय निर्णय घेतला जातोय. पण अनिल देशमुखांनी राजीनामा द्यावा याबद्दल आता महाविकास आघाडीकडनंच दबाव वाढताना दिसतोय. पुढे पाहूयात मनसे नेता राज ठाकरे यांनी काय ट्विट केलंय. त्यांनी असं म्हटलंय की मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं पत्र अत्यंत धक्कादायक आहे. महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासणारी ही घटना. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी तात्काळ राजीनामा द्यायलाच हवा आणि या प्रकरणात त्यांची उच्चस्तरीय चौकशी देखील व्हायला हवी. ट्विट राज ठाकरे यांनी केलं. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.